ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. झाडांवर काही वर्षांपूर्वी पक्ष्यांचा किलबिलाट पाहायला मिळायचा. पक्ष्यांचे थवेच्या थवे झाडावर बसलेलं चित्र दिसत होतं. पण आता ही दृश्य दुर्मिळ झाली आहेत. त्याची कारणंही अनेक आहेत. पण काही लोक हे चित्र बदलण्याचा प्रयत्न करतायत. त्यातलेच एक अवलिया म्हणजे प्रमोद माने. पाहूयात त्यांच्या संदर्भातलाच एक खास रिपोर्ट. ही घरटी तयार होत आहेत पक्ष्यांसाठी. रणरणत्या उन्हाचा पक्ष्यांना प्रचंड त्रास होतो. मुंबईत बिल्डिंगचं जंगल वाढलं आणि झाडं तोडली गेली. या झाडांबरोबरच पक्ष्यांची घरटीही गेली. म्हणूनच या पक्ष्यांना अशी रंगीबेरंगी घरटी देण्याचं काम प्रमोद माने गेल्या 7 वर्षांपासून करतात. गेल्या 7 वर्षांपासून त्यांचा मुंबईत स्पॅरो शेल्टर हा उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून चिमण्यांसाठी वेगवेगळ्या आकाराची घरटी तयार केली जातात आणि लोकांपर्यंत पोहोचवली जातात. प्रत्येक कुटुंबानं पक्ष्यांसाठी एखादं घरट बांधावं असं आवाहन प्रमोद माने करतात. लोकांचा त्या बर्ड हाऊस बद्दल कॉन्फिडंट वाढलेला आहे. त्यांच्या डोळ्यांनी त्यांनी ते चित्र पाहिलेलं आहे की एका चिमणीचे दोन चिमण्यांच्या 10 चिमण्या कशा होतात हे लोकांनी स्वतःहून बघितलं. त्यामुळे लोकांना आता खिशातून पैसे द्यायला वाईट वाटत नाही की अरे नाही आज मी पैसे देतो पण हे युजफुल आहे. हे मला माहिती आहे की नाही हे सक्सेसच होणार आहे. चिमण्यांना घर मिळणारच आहे आणि ते मिळालंच पाहिजे. म्हणून लोक आज ज्या घरट्यांची मागणी करतात ती खरं मध्ये चांगली आम्हाला प्रोत्साहन देणारी आहे. प्रमोदच्या या प्रयत्नांना हळूहळू चांगलं यश मिळायला लागलंय. आजपर्यंत त्यांनी स्पॅरो शेल्टरच्या माध्यमातून 1000 घरटी लोकांपर्यंत पोहोचवली आहेत. लोकांमध्ये हळूहळू जागृती होत असली तरी हा उपक्रम अजूनही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी प्रमोद यांचे प्रयत्न सुरू आहेत. कमी होणाऱ्या चिमण्यांची संख्या दिवसाला 100 आणि आमच्या माध्यमातून चिमण्या वाचू शकणारी चिमण्यांची संख्या 10. यामुळे होत आहे असं की अजूनही 90 चिमण्या दिवसाला कमी होतातच आहेत. त्यामुळे लोकांमध्ये आणखीन अवेअरनेस होणं, लोकांमध्ये जागरूकता येणं, लोकांना विषय चांगला समजणं अजूनही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही माझी टीम आम्ही सातत्याने हा प्रयत्न करतच आहोत, करतच राहू. प्रमोद माने यांनी तयार केलेली घरटी धारावीतल्या मनोहर जोशी विद्यालयात मिळतात. सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात ही घरटी उपलब्ध आहेत. तसंच या घरट्यांसाठी तुम्ही sparrowshelter.org.in या वेबसाईटवरही लॉग इन करू शकता. एक घरट तुम्ही पक्ष्यांसाठी बांधलं तर उन्हापासून अनेक पक्ष्यांची सुटका होईल आणि त्यांना जीवदान मिळेल. चिवकाऊच्या गोष्टी लहानपणी अनेकांनी ऐकल्या असतील, मात्र वाढत्या शहरीकरणामुळे हे चिवकाऊच कुठेतरी हरवले. त्यामुळं या सगळ्या पक्ष्यांना वाचवण्यासाठी आता सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे. जी 24 तासचा देखील हाच प्रयत्न आहे आणि या प्रयत्नांना आपल्या सगळ्यांच्या मदतीची अपेक्षा आहे. जी 24 तासासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अमित पवारसह देवेंद्र कोलटकर, मुंबई. पक्ष्यांच्या वावरामुळे निसर्ग निश्चितच बहरतो, पण त्याहीपेक्षा अनेक पक्षी माणसांना अनेक प्रकारे मदत करतात. असे कोणते पक्षी आहेत तेही आपण यात बघणार आहोत. आज पाहूयात आणखी एका पक्ष्याची माहिती. ऑस्ट्रेलियातल्या बॉवर पक्ष्याची बेस्ट आर्किटेक्ट म्हणून ओळख. तो मादीला आकर्षित करण्यासाठी उत्तम घरट बांधतो आणि सजवतो. बॉवर पक्ष्याचा आवडता रंग निळा. तो घरट बांधताना निळ्या रंगाचा वापर जास्त करतो. त्याचं घरट आवडलं तरच मादी बॉवर बरोबर घरट्यात राहायला जाते. पक्ष्यांबाबतची आणखी माहिती पाहूयात. रणरणत्या उन्हात तुम्ही पक्ष्यांसाठी काय केलं त्याचे फोटो काढून आम्हाला पाठवा. तुमच्या फोटोंना आम्ही प्रसिद्धी देऊ. त्यासाठी आमची वेबसाईट 24 तास.com ला भेट द्या. एक घास पक्ष्यांसाठी लिंक वर क्लिक करा आणि फोटो पाठवा. पुढची बातमी पाहूया.